उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्गात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सर्वत्रच पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे। कणकवली तालुक्यात खारेपाटण या गावी देखील सुख नदीने पाणी वाढत आहे। दरवेळी खारेपाटण बाजारपेठेमध्ये पाणी भरते, पण यंदा गाळ काढल्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणी भरलेले नाही आहे। त्यामुळे सध्याची स्थितीत खारेपाटणच्या नदीची पातळी ही 6.5 मीटर आहे। अशी पातळी असली तरी 4 दिवसापूर्वी या ठिकाणी एक मच्छी मार्केट आहे, या ठिकाणी पाणी आलेलं होतं असं देखील येथील सरपंच यांनी सांगितलेलं आहे। ते पाणी येतंय, आपण गावचे सरपंच आहात, आज सध्याची परिस्थिती काय? दरवर्षी खारेपाटणला पूर भरतो, अगदी एकदाच नव्हे तर दर पावसाळ्यात 2-3 वेळा तरी पुराचं पाणी पूर्ण अगदी बाजारात असतं आणि शासनाने पूर क्षेत्र म्हणून हे जाहीरही केलेलं आहे। पण तशी पाहता आमच्याकडे उपाययोजना आजपर्यंत शासनाने केलेली नाही। यावर्षी गाळाचं काम झालं, ते सुद्धा मंजूर होऊन येईपर्यंत त्याला फार उशीर झाला। पाऊस उशिरापर्यंत झाल्यामुळे आल्यामुळे थोड्याफार प्रमाणात गाळ काढण्यात आला। आता गाळाची मंजुरी ही आझाद मैदानापर्यंत आहे, आझाद मैदानापर्यंत ते गाळ काढायचा होता, पण ह्या इथलं जे आमचं जुनं एक म्हणजे गावाचं आमचं स्मशानभूमी आहे तिथपर्यंतच गाळ काढून झालं आहे। त्यामुळे तसं पाहता यावर्षी पूर बाजारात आलेला नाही, या मच्छी मार्केटपर्यंत म्हणजे ह्या लिकीपर्यंतच पाणी आलेलं होतं, पण बाजारात यावर्षी पूर आलेला नाही। आणि जर हा गाळाचं काम पूर्ण झालं असतं तर मला वाटतं हेही पाणी आलं नसतं। आणि कायमस्वरूपी जर याच्यावर उपाययोजना करायची झाली तर एक रिटेनिंग वॉल आमच्या गावासाठी म्हणजे ह्या नदीच्या किनाऱ्याने व्हायला पाहिजे। आणि जर शासनाने याच्याकडे खरोखर लक्ष दिलं आणि ती रिटेनिंग वॉल झाली तर हा पुराचा कायमस्वरूपीचा प्रश्न मिटेल असं मला वाटतं। सध्या नदीची पातळी म्हणजे धोक्यादायकच आहे, ती पाणी पण खूपच आहे। पण आता बघू पावसावरती आहे, पाऊस कसा आहे कितपत आहे। खारेपाटण हे पूरग्रस्तच भाग आहे, गाळ काढल्यामुळे यावर्षी बऱ्यापैकी पाणी म्हणजे तसं भरलं नाही, पण शासनाचा एक आम्हाला तो गाळ काढलेलाच एक फायदा झाला की पाणी आलं नाही। तसंच शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन एक मॅडम सरपंच मॅडमांनी सांगितलं आमच्या की रिटर्निंग एक हॉल आणि गाळ काढण्यात जास्तीत जास्त लक्ष द्यावं, केंद्र सरकारने शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं। यावर्षी इथे पण पाणी आलेलं एक 4 दिवसापूर्वी। हो, यावर्षी 4 दिवसापूर्वी पाऊस खूपच लागत होता, तेव्हा मच्छी मार्केटला आलं होतं पाणी, पण गाळ काढल्यामुळे थोडंसं पाण्याचं हे कमी झालं, प्रमाण कमी झालं। असंच आमच्याकडे शासनाचं लक्ष असावं की यावर्षी पूर्ण मच्छी मार्केट नाही तर पाण्याखाली असतं, यावर्षी काय पण गाळ काढण्यात गरजेचं आहे, गाळ काढण्यात यावा, जास्तीत जास्त गाळाकडे लक्ष द्यावं शासनाने। आणि रिटेनिंग वॉल माझं नाव महेंद्र गुरव। खारेपाटणमध्ये आहोत। खारेपाटण येथील ही सुक नदी आहे, या सुक नदीच्या पाण्याची पातळी देखील वाढत आहे। या सुक नदीची पाण्याची पातळी आपण पाहत आहोत की 6.5 ही आताची पाण्याची पातळी आहे आणि याची इशारा पातळी आहे ती 8 पॉईंट आहे। आणि सध्याच्या स्थितीत सिंधुदुर्गात मोठा पाऊस पडत आहे, त्या तुलनेत कणकवलीत देखील मोठा पाऊस पडत आहे। आज सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि कणकवली तालुक्यातील खारेपाटण या गावामध्ये ही जी नदी आहे, सुक नदी आहे, या नदीच्या पाण्याच्या पातळी देखील वाढत आहे। आपण आता जी सध्या पाहतो की 6.5 अशी ही या सुक नदीची पाण्याची पातळी आहे। खारेपाटणमध्ये 4 ते 5 दिवसापूर्वी जे आजूबाजूला जी गावं होती त्या गावांमध्ये सकल भागांमध्ये देखील पाणी गेलं होतं। बाजारपेठेमध्ये जे आपल्याला जी मच्छी मार्केट आहे तिथे देखील पाण्याची पातळी वाढली होती, काही ठिकाणात पाणी घुसलं होतं। पण या नदीचा जो गाळ उपसा झालेला होता म्हणजे गाळ काढण्यात आलेला होता, गेल्या वर्षीच या नदीचा जो गाळ काढलेला आहे, त्यामुळे यंदा हे बाजारामध्ये पाणी गेलेलं नाही असं एक स्थानिक नागरिकांकडून समजत आहे। त्यामुळे सध्या नदीची पातळी जर ही वाढत आहे, असाच जर पाऊस राहिला, कंटिन्यू पाऊस राहिला असेल, असाच आजचा दिवस उद्या दिवस पाऊस राहिला तर धोक्याची पातळी देखील धोक्याची पातळी गाठेल अशी एक प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे। त्यामुळे आजूबाजूला या नदीच्या आजूबाजूला असणाऱ्या गावांची सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे। त्यामुळे सध्याच्या स्थितीत प्रशासनाकडून अलर्ट जारी केला असला तरी नागरिकांनी देखील सतर्क राहून जर समजा पाऊस असेल तर सुरक्षित ठिकाणी जाणे गरजेचं आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.